नमस्कार. परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरातील उपलब्ध साहित्यापासून कमीत कमी साहित्यामध्ये आज आपण ओली भेळ बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे चिरमुरे छान स्वच्छ आपण निवडून घेतलेले आहेत. तर हे ताटामध्ये आपण काढून घेऊया. मीडियम साईजचा कांदा अर्धा आपण चिरून घेतलेला आहे बारीक आकारामध्ये. हे देखील यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो इथं बारीक आकारामध्ये आपण चिरून घेतलेला आहे. ते देखील आपण टाकून घेऊया. फरसाण घेतलेला आहे. हे देखील आपण यामध्ये टाकायचं आहे. फरसाणऐवजी तुमच्याकडे शेव असेल तर शेव देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर चिमूटभर हळद, चवीपुरते मीठ, आपल्या आवडीनुसार लाल तिखट पावडर. तर 1 चमचा मी लाल तिखट पावडर घेतली आहे. थोडीशी कांद्याची पात. तर हे सर्व पदार्थ टाकल्यानंतर आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. इथं चिंच भिजवून चिंच गुळाचं पाणी इथं तयार करून घेतलेलं आहे. हे चिंच गुळाचं पाणी यामध्ये आपण टाकून घेऊया आणि परत एकदा आपण हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा सोप्या पद्धतीने ओली भेळ बनवून आता तयार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.